नमस्ते. माझं नाव विजय महाले. मी एक सायकोथेरपिस्ट आणि काउन्सिलर म्हणून काम करतो. सो डॉक्टर अमित बिडवे सरांसोबत जगण्यातील काही ह्या पॉडकास्ट सीरीजमध्ये अँगर म्हणजे राग या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. राग म्हणजे काय? रागाची विविध कारणं कुठली असतात राग येण्यामागे? रागाचं व्यवस्थापन कसं करायचं? किंवा राग कमी करण्यासाठी त्यावर काही उपचार पद्धती असतात का? अशा विविध मुद्द्यांवर आपण चर्चा केलेली आहे. सो तुम्हाला हा पॉडकास्ट नक्की आवडेल असं मला वाटतं. सो तुम्ही नक्की हा पॉडकास्ट पहा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पॉडकास्ट पोहोचावा म्हणून आपण तो शेअर करा. धन्यवाद.